मँगो किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण हेल्दी स्प्राउट सलाड बनवणार आहोत. तर आजचा शेफ मी नसून माझी मुलगी आहे वल्लरी आज बनवणार आहे हेल्दी स्प्राउट सलाड. तर बघूया कसा बनतो तो. तर आता आपण स्टार्ट करूया हेल्दी सलाड स्प्राउट सलाड बनवायला. तर वल्लरी, तू मला पहिले सांग की आपण काय काय चालू करणार आहे, कशापासून पहिले स्टार्ट करणार आहे. तर स्टार्टला फर्स्ट जे काय ठेवलेलं आहे ते सांगशील तुम्हाला. ते मूग आहेत. ओके. तर सेकंडला काय ठेवलं आहे. ओके. थर्ड वन काय आहे. ओके. ह्याचं आपण मिक्स सलाड बनवणार आहोत, बरोबर. अजून इन्ग्रेडियंट जे आपले आहेत ते तुम्हाला सांगशील का. हे फर्स्टला काय ठेवलेलं आहे, रेड कलर. ओके. सेकंड वन. ओके. दुसरं बाजूला काय त्याच्या त्याच्या बाजूला काय. टोमॅटो. ओके. आणि दुसरं. ओके. आणि ओके. आणि फिगरचं ऑलिव्ह ऑइल. ओके. आणि आणि मीठ आणि चाट मसाला. ओके. तर आता आपण सलाड बनवायला स्टार्ट करतोय. पहिले ते आपण मूग घेतोय. ओके. त्याच्यानंतर आपण चणे घेऊया. त्यानंतर आपण मटकी घेतोय. तर आता आपण स्टार्ट काकडीपासून करूया. तर आपण पहिली काकडी घेऊया. ओके. त्याच्यानंतर आपण कांदा घेऊया. ओके. त्यानंतर आपण टोमॅटो घेतोय. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकणार आहोत थोडी. ओके. त्यानंतर आपण लिंबू पिळून घेणार आहोत त्यात. नंतर आपण अर्धा चमचा मीठ घेणार आहोत. त्यानंतर आपण जो चाट मसाला आहे तो घेणार आहोत. आता आपण लास्टला ऑलिव्ह ऑइल घेतोय. आता चांगलं मिक्स करून घेणार आहोत आपण ते. अशा तऱ्हेने आपलं हेल्दी मिक्स स्प्राउट सलाड रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण गार्निशिंगला त्याच्यावर डाळिंब टाकणार आहोत. तर आता आपण सलाड बाउलमध्ये काढून घेऊया. लहान मुलांना या सलाडमध्ये खूप प्रोटीन भेटतील. लहान मुलांना सगळ्यांनाच भेटेल, मोठ्यांना किंवा वयस्कर माणसांना. तर बाउलमध्ये आपण स्प्राउट सलाड सर्व केलेलं आहे. तर आपण टेस्ट करून बघूया. कसं झालंय वल्लरी. मँगो किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बाय.